राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांची पत्रकार परिषद. आणि या निवडणूक घेण्यासाठी एक निवडणूक आयोग सारखी यंत्रणा, जसे केंद्रीय निवडणूक आयोग असते, राज्याच्या निवडणूक आयोग असत आहे, सहकार क्षेत्रामध्ये पण हे सगळं 5 वर्षामध्ये मुद्दत झाल्यानंतर त्याच्या निवडणुकी घेण्यासाठी आयोग गठीत करण्याच्या पण तरतुदी करण्यात आलेली आहे. एक ठिकाणी पवारसाहेब असताना सहकाराला घटनात्मक फंडामेंटल राईट म्हणजे सूचित टाकून सर्व स्वायत्तता देण्याच्या काम या केंद्राचा UPA सरकारच्या 2013 साली सगळं अंमलबजावणी सुरू झाली. जर या स्वायत्ततावर काही कोणी गदा आणत असेल किंवा त्या पद्धतीची पावलं उचलली तर नंतर त्याच्यावर आपण बोलू. पण भाजपच्या नेत्यांना इतकंच बोलू इच्छितो की कायदेचा राज असतो, कायद्यापेक्षा कोणी मोठा नसतो. एखादा व्यक्ती मंत्री झाला तर सर्व काही त्यांना अधिकार मिळते अशी परिस्थिती नसते. बोलत असताना थोडासा जबाबदारीने बोललं पाहिजे. या बाबतीत काल पवारसाहेबांनी पण भाष्य केल्यानंतर आशिष सेलारजीने सांगितलं की चोर के दाढी में तिनका, तो दाढीवाला कोण आहे, दाढीवाला चोर कोण, त्याचे नाव पण आशिष सेलरनी घेतलं पाहिजे. आम्ही कोणाला चोर सांगत नाही. स्वतः आशिष सेलर चोर की दाढीमध्ये तिनका सांगताय, पण तो दाढीवाला कोण आहे, दाढीवाला चोर कोण आहे, याचे बाबतीत पण त्यांनी स्पष्ट नावं सांगितली पाहिजे. बरेचसे आणखीन विषय आहे. नाना पटोले साहेबांनी काही भाष्य केलं की त्यांच्यावर पहारे बसवण्यात आलेले आहे, त्यांची मुवमेंट रेकॉर्ड होत आहे, काँग्रेस पक्षाचे कार्यक्रमची नोंद होते आहे आणि त्याची माहिती संकलित करून गृहमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्याला माहिती पुरवण्यात येते. मला वाटते माहितीच्या अभावी या प्रकारे त्यांनी हे आरोप करत आहे. या राज्यामध्ये सरकार कोणाचेही असो, राजकीय कार्यक्रम, राजकीय पक्षाचे आंदोलनं असतील, बैठका असतील किंवा महत्त्वाचे जे नेते त्यांची मुवमेंट असतील, मंत्र्यांची मुवमेंट असतील, याची नोंद विशेष एक पोलीस खात्याअंतर्गत स्पेशल ब्रांच असतो, तो रिपोर्टिंग करत राहतो, त्याची माहिती संकलित करत राहत आहे. आणि त्यांच्या सगळ्यांच्या माहिती, तो काँग्रेसचे असेल, शिवसेनेचे असेल, भारतीय जनता पक्षाचे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असेल किंवा लहान पक्षाचे असेल किंवा ट्रेड युनियनची असतील, हे सगळी माहिती संकलित करण्याचं काम गृह खात्याचे असतो. त्यांच्या माहितीच्या अभावामुळे या प्रकारे ते बोलले. मला वाटतं जर ही सिस्टम त्यांना माहीत नसेल तर त्यांनी माजी मुख्यमंत्री त्यांच्या पक्षात अशोक चव्हाणजी आहे, त्यांच्या पक्षात सुशीलकुमार शिंदेसाहेब आहे, पृथ्वीराज चव्हाणसाहेब आहे. ही जी आजची परिस्थिती आहे अशीच परिस्थिती नेहमीच राहते याची माहिती या माजी मुख्यमंत्र्यांकडून घेतली पाहिजे. मला वाटते जर त्यांना वाटत असेल की त्यांच्या कार्यक्रमाला पोलीस बंदोबस्त नको, त्यांच्या नेत्यांना पोलीस बंदोबस्त नको, त्यांच्या मंत्र्यांना पोलीस बंदोबस्त नको, मग तसा अर्ज त्यांनी केला तर त्याच्या बाबतीत गृह खात्या निर्णय घेऊ शकते. बरेचसे काही विषय असतील, आपल्याला काही त्याबाबतीत आणखीन प्रश्न असतील तर निश्चित रूपाने विचारा. इथे टाईम्स ऑफ इंडियाचे पत्रकार बसलेले, त्यांना काही माझ्याकडून रिएक्शन अपेक्षित आहे ते पण देऊन टाकतो. हिंदी मध्ये मराठी इंग्लिश नाही. सबसे पहिले उत्तर प्रदेश में योगी सरकार नई जनसंख्या नीति ला रहे हैं, इस तरह का प्रचारित किया जा रहा है. 2 चाइल्ड पॉलिसी को लेके वे कोई निर्णय लेने वाले हैं जिसका शोर पूरे देश में मचाया जा रहा है. मैं आप सभी को जानकारी देना चाहता हूं कि 2 चाइल्ड पॉलिसी महाराष्ट्र में है.
महाराष्ट्र में कानून बनाया गया कि जिसके दो से ज़्यादा बच्चे होंगे वो कोई नगर पालिका, नगर निगम, जिला परिषद या कोई भी स्थानीय स्वराज संस्थाओं के चुनाव नहीं लड़ सकता। इस तरह का कानून 2000 साल में महाराष्ट्र में बना, 21 साल पहले। पॉलिसी ये भी बनी कि दो से ज़्यादा जिसके बच्चे होंगे, जो सरकारी योजनाओं का लाभ है वो दो बच्चे तक को ही मिलेगा, उससे ज़्यादा नहीं मिलेगा। लेकिन पिछले सप्ताह भर से योगी जी ने शोर मचा रखा है कि वो टू चाइल्ड पॉलिसी ला रहे हैं। हमें लगता है उन्हें और पॉलिसी लाने की ज़रूरत है। भारतीय जनता पार्टी के नेता बार बार आग्रह करते हैं कि ज़्यादा बच्चे पैदा करो, तो ज़्यादा बच्चा पैदा करने की पॉलिसी लाना चाहिए उन्हें। उनके पार्टी के भीतर बहुत सारे नेता ऐसे हैं जिसके संतान नहीं, आरएसएस के अंदर बहुत सारे लोग हैं जो अविवाहित हैं, उनकी संतान नहीं। तो टू चाइल्ड पॉलिसी बहुत सारे राज्यों में है, महाराष्ट्र में है। योगी जी को चाहिए कि नो चाइल्ड पॉलिसी बनाए, ताकि जिनके बच्चे नहीं उसको प्रोत्साहन मिले। या भारतीय जनता पार्टी के नेताओं के साक्षी महाराज हों या उनके जैसे बहुत सारे लोग हैं जो बार बार कहते हैं कि ज़्यादा बच्चे पैदा होने चाहिए, तो उनकी सुनकर ज़्यादा बच्चों की पॉलिसी बनानी चाहिए। इफ़ योगी जी वांट टू प्रमोट अ टू चाइल्ड पॉलिसी, देर इज़ अ टू चाइल्ड पॉलिसी इन द स्टेट ऑफ महाराष्ट्र। मोस्ट ऑफ द बीजेपी लीडर्स आर डिमांडिंग देर शुड बी मोर चाइल्ड टू बी गिवन बर्थ बाय द वुमेन, सो ही हैज़ टू मेक मोर चाइल्ड पॉलिसी और ही हैज़ टू मेक अ नो चाइल्ड पॉलिसी, बिकॉज मोस्ट ऑफ द बीजेपी लीडर्स आर अनमेरिड और डजेंट हैव एनी चाइल्ड। इट विल बी बेटर दैट ही मस्ट लिसन द बीजेपी पीपल एंड मेक न्यू पॉलिसीज। टू चाइल्ड पॉलिसी इज देयर इन द स्टेट ऑफ महाराष्ट्र एज वेल इन मेनी स्टेट ऑफ दिस कंट्री। जिस तरह से केंद्रीय मंत्रिमंडल के विस्तार और पुनर्गठन के बाद ये कहा गया कि मोदी सरकार ने सहकारिता विभाग नए तरीके से बनाया है, पहले से ही देश में सहकारिता विभाग का कामकाज ये कृषि विभाग के पास था और वो अलग करके एक नया डिपार्टमेंट बनाने का काम किया है, अच्छी बात है। लेकिन कोऑपरेशन, सहकारिता ये राज्य सरकारों के अधीन आने वाला विषय है। अगर कोई मल्टी स्टेट का विषय आता है तो केंद्र सरकार को निर्णय लेने के अधिकार रहते हैं, लेकिन अमित शाह जी के पास विभाग आने के बाद भारतीय जनता पार्टी के नेता महाराष्ट्र में विशेषकर लोगों को कहते हैं कि अब लोगों की खैर नहीं, अब अमित शाह जी कोऑपरेटिव मिनिस्टर बने हैं। हमें लगता है ये गैर जिम्मेदाराना बयान है जो वो लोग दे रहे हैं। महाराष्ट्र में या देश में, खास करके कर्नाटक हो, केरला हो, बंगाल हो, गुजरात हो, महाराष्ट्र हो, यहाँ पे सहकारिता की जड़ें बहुत मजबूत हैं। लेकिन ये देखा गया कि बार बार उसमें सरकारी एजेंसियों का हस्तक्षेप होता था, पॉलिटिकल इंटरफेरेंस होता था। 2010 में प्रस्तावित किया गया कि इसे कॉन्स्टिट्यूशनल प्रोविजन करके उन्हें स्वायत्तता दी जाए, और पवार साहब जब सहकार मंत्री की जिम्मेदारी कृषि मंत्री के नाते उनके पास थी, ये मसौदा तैयार हुआ, अमेंडमेंट किया गया और सहकारी संस्थाओं को उनकी 5 साल की कार्य मर्यादा तय की गई, उनके डायरेक्टर की संख्या कितनी होनी चाहिए वो तय की गई, उनके चुनाव किस तरह से कराए जाएं, जिस तरह से देश में चुनाव आयोग है, राज्यों में चुनाव आयोग है, सहकारिता के चुनाव के लिए भी चुनाव आयोग बने, इस तरह की सिफारिश कर कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट 97 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट किया गया और कोऑपरेटिव्स को, सहकारिता को स्वायत्तता देने का काम सरकार ने किया। नए विभाग के माध्यम से कोऑपरेटिव की जड़ें अगर पूरे देश में मजबूत करने का उद्देश्य होगा। अल्पसंख्यक मंत्री
नवाब मलिक यांची पत्रकार परिषद. आपल्याबरोबर आहेत भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार. सुधीरजी, भाजपवर गंभीर आरोप केलेले आहेत. सहकार मंत्रालय अमित शहांकडे गेल्यानंतर महाराष्ट्रातले काही भाजपचे नेते किंवा प्रमुख कार्यकर्ते हे धमक्या देऊ लागलेत, आता काही कुणाची खैर नाही, याच्या संदर्भात तुमची पहिली प्रतिक्रिया? नाही, मला वाटतं की चोराच्या मनात चांदणे, चोर के दाढी में तिनका, दाल में कुछ काजा है, या म्हणी यासाठी आहे की जर तुमची कृती प्रामाणिक आहे, पारदर्शक आहे, तर तुम्हाला जगामध्ये कितीही मोठी शक्ती असेल तर तुम्हाला घाबरवू शकत नाही, भीती दाखवू शकत नाही आणि तुमचं वाकडं करू शकत नाही. नवाब मलिक यांची पत्रकार परिषद ही फक्त आरोपापुरती मर्यादित नसून मनामध्ये असणाऱ्या भीतीचं द्योतक आहे. त्यांना असं वाटतं की सहकार क्षेत्रामध्ये आजपर्यंत सत्तेचा दुरुपयोग करून ज्या पद्धतीने आपण सत्तेचा उपयोग केला, दुरुपयोग केला, त्याच्या मनात भीती आहे. पण त्यांनी ती भीती काढावी. खरं तर त्यांना जे लोक धमकी देत असतील ते स्वतः मंत्री आहे. धमक्या देणाऱ्यांच्या सरकारने चिंधड्या उडवल्या पाहिजे. त्यांनी धमक्या देणाऱ्यांची नावं सांगितली पाहिजे, त्या संदर्भातले पुरावे देऊन पोलीस महासंचालकासोबत ताबडतोब बैठक घेतली पाहिजे की असं कोणी अमित भाईंच्या नावाने धमकी देतात. आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना काही घाबरायचं कारण नाही आहे कोणाच्या धमकीला, काय घाबरायचं आहे. हा, पण तुम्ही काही गडबड केली असेल, काही चुका केल्या असेल तर घाबरलंच पाहिजे. कारण आता या देशामध्ये सत्तेचा दुरुपयोग करता येत नाही, सत्तेची मस्ती आणून लोकांवर अन्याय करता येत नाही. पण जर काही केलंच नाही आणि जे कोणी धमकी देणारे असेल त्या धमकी देणाऱ्यांची नावं सांगितली तर आम्ही स्वतः पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध जर राष्ट्रवादीचे नेते रिपोर्ट देत नसतील तर आम्ही द्यायला तयार हो. त्यांनी त्याचा ऑडिओ किंवा व्हिडिओ काय असेल ते त्यांनी काढावा आणि ऑडिओ जे झालं असेल मोबाईलमध्ये ते रेकॉर्डिंग द्यावं. त्यांना जर भीती वाटत असेल पोलिसांची तर आम्ही रिपोर्ट द्यायला तयार आहोत. सुधीर भाऊ, दोन विषयात. एकतर सहकार मंत्रालय अमित शहांकडे गेल्यानंतर त्या दिवसापासून महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया स्वतःहूनच यायला लागलेल्या आहेत, हा एक भाग. दुसरा भाग, जसं तुम्ही सुरुवातीलाच म्हणालात की आशिष शेलारांनी चोर की दाढी में तिनका अशी म्हण वापरली, त्यावरनं आता नवाब मलिक असं म्हणतात की मग तो दाढीवाला चोर कोण आहे हे त्यांनीच सांगावं, हे सूचक वक्तव्य आहे. हे काही त्यांनी म्हणजे फक्त नाव घेतलं नाही आहे, पण बाकी या त्यांनी जे मला असं वाटतं की आशिष शेजारांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की चोर के दाढी में तिनका, याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की तुम्हाला काय भीती वाटतंय अमित भाईंकडे सरकार खातं गेल्यानंतर? तुम्हाला काय या देशातल्या कोणत्याही व्यवस्थेवर विश्वास राहिला नाही का? जर उद्या या देशामध्ये कितीही कोणताही कसाही मंत्री असला तर तो कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जर वागायला लागला तर तुम्हालाही माहित आहे 12 जून 1975 अलाहाबाद हायकोर्टाने स्वर्गीय इंदिरा गांधीला फटकारलं होतं. त्या संदर्भामध्ये स्वर्गीय इंदिरा गांधींच्या संदर्भात अतिशय स्पष्टपणे न्याय्य भूमिका घेतली. शेवटी कोर्टामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने जर वागले तर कोर्ट आहे कशाला द्यायचं? कोणीही देशाचा प्रधानमंत्रीही जर तुम्ही निर्दोष आहात तर तुमचं काहीही बिघडवू शकत नाही. नक्की नक्की. सुधीरजी, आभार. आपण सविस्तर न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. नवाब मलिक यांनी अजून एक महत्वाचं विधान केलेलं आहे, ते असं की नाना पटोले यांच्याकडे माहिती कमी आहे किंवा ते माहितीच्या अभावातून बोलताहेत असे आरोप करताहेत. हाही विषय अर्थात आज दिवसभर उद्या दिवसभर गाजणार आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटूया. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.